हैप्पी न्यू ईयर। तारीख होती 1 जानेवारी, 12 वाजले होते, न्यू ईयर सुरू झालं होतं, आकाशात आतिषबाजी होत होती। गड्डू चिंकीची सोसायटी नवीन वर्षाचं स्वागत धुमधडाक्यात करत होती। इकडे गॅलरी मध्ये उभ्या असलेल्या गड्डू चिंकीच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते। आई बाबा आले आणि दोघांना उदासपणे उभं राहिलेलं बघून म्हणाले, मी तर फटाके आणत होतो, तुम्ही दोघच तर नको म्हणालात। फटाके उडवणं चांगली गोष्ट नाहीये बाबा। चांगली गोष्ट नाहीये तर इथे असे उदास का उभे आहात दोघे, बोला। आम्ही काही विचार करत आहोत आई। काय विचार करतोयस बेटा? आम्ही विचार करतोय, आम्ही ग्रीटिंग्स बनवली, सगळ्यांना पाठवली, नवीन वर्षाचे नवीन संकल्प सुद्धा बनवले, ते पूर्ण करण्याची शपथ सुद्धा घेतली, परंतु अजूनही काही आहे जे आम्ही करू शकतो। आम्ही असं काय करावं ज्यामुळे आपल्या सोबतच संपूर्ण सोसायटीचा फायदा होऊ शकेल? तेवढ्यात एक फटाक्याचं कव्हर आकाशातून खाली आलं आणि गॅलरी मध्ये पडलं। फटाक्याचं कव्हर बघून गट्टू चिंकीने एकदम एकमेकांकडे पाहिलं आणि दोघ हसायला लागले। समजलं आपल्याला काय करायचं आहे, चल दादा। चल चिंकी, असं बोलून दोघही गॅलरी मधून पळाले। आई बाबांना काहीच समजलं नाही। अरे अरे थांबा, कुठे चाललात? मुलं कधी काय करतील काहीच भरोसा नाही। बघूया आता हे काय करतात। नव्या वर्षाची नवी सकाळ झाली। गट्टू आणि चिंकी तयार होऊन शाळेत पोहोचले। मिश्रा सर वर्गात आले तर सारी मुलं उभी राहून त्यांना शुभेच्छा देऊ लागली। हॅपी न्यू इयर सर। सेम टू यू, सेम टू यू। बसा सगळे। मुलांनो, तुम्ही तुमच्या नव्या वर्षाला वेलकम कसं केलं? तुम्ही सगळे एक एक करून मला सांगा की तुम्ही काय काय केलं आणि कोणकोणते नवे संकल्प केलेत। बंटी तू सांग। बंटी उभा राहिला आणि म्हणाला, सर काल मी खूप मजा केली, शॉपिंग केली, खूप काही खाल्लं पिल्लं आणि संकल्प केला की मी रोज रात्री 2 वाजेपर्यंत अभ्यास करीन आणि लवकर झोपेन आणि सकाळी लवकर उठेन। बंटीचं बोलणं ऐकून सगळी मुलं हसू लागली। अरे हसताय काय, बस रे बंटी। गुड्डी तू सांग, तू काय संकल्प केलास? सर मी ह्या वर्षी 100 पुस्तकं वाचण्याचा संकल्प केला आहे। अशा प्रकारे एक एक विद्यार्थी उभा राहिला आणि आपला संकल्प सांगू लागला। गट्टू चिंकीची वेळ आली तेव्हा मिश्रा सर बोलले, गट्टू चिंकी तुम्ही दोघं उभे राहा, मला तुमच्याकडून खूप मोठी आशा आहे, बोला काय केलं नवीन वर्षाच्या निमित्ताने? गट्टू चिंकी उभे राहिले। सर ना आम्ही काल फटाके उडवले, ना शॉपिंग केली, ना आम्ही काल पार्टी केली, ना काही मस्ती केली। तेवढ्यात राजू मध्येच बोलला, सर ना यांनी काल जेवण केलं, ना यांनी काल अंघोळ केली। राजूचं बोलणं ऐकून परत सगळा वर्ग हसायला लागला। राजू बोला, गट्टू चिंकी काय करत होतात तुम्ही दोघ? सर संकल्प तर आपण सगळे दरवर्षी करतो, काही पूर्ण करतो, काही विसरून जातो। आम्ही पण संकल्प केले, एकच नाही खूप सारे संकल्प केले, पण काल आम्ही एक अजून विशेष काम केलं जे आम्ही तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो। अरे हो हो सांगा सांगा। काल रात्री आमची सगळी सोसायटी फटाके उडवत होती आणि पार्टी करत होती, तेव्हा आम्ही खाली आलो आणि सोसायटीच्या कान्या कोपऱ्यात पसरलेला कचरा झाडूने एकत्र केला। आम्हाला पाहून सोसायटीच्या कॅम्पस मध्ये उभे सारे सदस्य सुद्धा आमच्या मदतीला आले। आम्ही सर्वांनी मिळून सगळा कचरा एकत्र केला आणि कचऱ्याच्या डब्यात टाकला। सर अशा प्रकारे आम्ही नवीन वर्षाच्या निमित्ताने सोसायटी मध्ये पसरलेला सगळा कचरा साफ केला आणि सर्व सदस्यांच्या सोबत मिळून सोसायटीला नेहमी साफ ठेवण्याचा संकल्प केला। वा गट्टू चिंकी वा, मला तुम्हा दोघांकडून हीच अपेक्षा होती। काय रे राजू, तू तुझ्या सोसायटी मध्ये साफ सफाई केलीस की कचरा पसरवलास? मिश्रा सरांचं बोलणं ऐकून राजूने शर्मेने आपली मान खाली घातली। बघितलं मुलांनो, याला म्हणतात नव्या वर्षाचं योग्य पद्धतीने स्वागत करणं। फटाके वाजवून पार्टी करून आपण नवीन वर्षाचं स्वागत तर धूमधडाक्यात करतो, परंतु पर्यावरण आणि आपल्या समाजाप्रती जी आपली जबाबदारी आहे, पर्यावरण आणि आपला परिसर साफ ठेवणं
आणि गट्टू चिंकीने तीच जबाबदारी निभावून आपल्या समोर एक आदर्श ठेवलाय. गट्टू चिंकीसाठी जोरदार टाळ्या तर वाजल्याच पाहिजेत. मग काय, संपूर्ण वर्ग उभा राहून गट्टू चिंकीसाठी टाळ्या वाजवू लागला आणि अशा प्रकारे गट्टू चिंकीच्या नवीन वर्षाचा पहिला दिवस सफल झाला. गट्टू चिंकी बाबांसोबत टीव्ही बघत होते. किचनचं काम संपवून आई हॉल मध्ये आली आणि म्हणाली, खूप टीव्ही बघितलं, आता बंद करा. बाबांनी टीव्ही बंद केला आणि आईला विचारलं, बोल काय झालं. मी हे विचारायला आले होते की उद्या महाशिवरात्र आहे, माझा तर दिवसभर उपवास आहे, तुम्ही तिघे उपवास करणार आहात की नाही. हे काय विचारण झालं, तुझ्यासोबत आम्ही तिघ सुद्धा भगवान शंकराचे सच्चे भक्त आहोत, आम्ही तिघही नक्की उपवास करू, काय गट्टू चिंकी. हो, आम्ही सुद्धा उपवास करू. हो, माहित आहे का उपवास करायचा आहे तुम्हा तिघांना. रोजची पोळी भाजी खाऊन कंटाळा आला आहे ना, उपवासाचा बहाणा करून साबुदाण्याची खिचडी आणि बाकी गोष्टींवर हात साफ करण्याचा डाव आहे तुमचा. नाही नाही, असं काहीच नाही. ठीक आहे, मी साबुदाणे भिजवते, उद्या जेवण बनणार नाही, फक्त उपवासाच्या गोष्टीच बनतील. हे बोलून आई निघून गेली. गट्टू चिंकी आणि बाबा खुश झाले. उद्या मी असा उपवास करीन, असा उपवास करीन की उपवासाचे सगळे पदार्थ मी एकटाच खाईन. सकाळ झाली आणि आई गट्टू चिंकीला घेऊन सोसायटी मधील महिलांसोबत शंकराच्या मंदिरात गेली. महाशिवरात्रीमुळे शंकराच्या मंदिरात शिवभक्तांची गर्दी होती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आईने शिवलिंगाला दूध दही आणि मधाने अभिषेक केला आणि हात जोडून भगवान शंकराचे स्मरण करू लागली. ओम नमः शिवाय. आईला बघून गट्टू चिंकी सुद्धा हात जोडून उभे राहिले आणि भगवान शंकराचे स्मरण करू लागले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे भोलेनाथ शिवशंकराचा आशीर्वाद घेऊन गट्टू चिंकी आईसोबत घरी आले. आई किचन मध्ये उपवासाचे पदार्थ बनवू लागली आणि गट्टू चिंकी बाबांसोबत टीव्ही बघायला लागले. आईने खूप सारे पदार्थ बनवले होते, ज्यामध्ये साबुदाण्याची खिचडी, केळ्याचे चिप्स, बटाटा चिप्स, रताळ्याची खीर, साबुदाणा खीर आणि बरच काही होत. पदार्थांचा सुगंध किचन पासून हॉल पर्यंत आला आणि बाबांसोबत गट्टू चिंकीला त्रास देऊ लागला. कावळे ओरडतायत पोटामध्ये, आज तर नाश्ता सुद्धा केला नाहीये, उपवास केलाय भाऊ, लवकर करा. आई खूप भूक लागली आहे, लवकर कर. तुम्ही सगळे बसा, सगळं तयार आहे, गरमागरम वाढते. मग काय, बाबा आणि गट्टू चिंकी डायनिंग टेबल कडे पळाले आणि आपापल्या जागी बसले. आई उपवासाचे सगळे पदार्थ घेऊन आली. ते पदार्थ बघून गट्टू चिंकी आणि बाबांच्या तोंडाला पाणी सुटले. अरे वा, हा फायदा असतो उपवास करण्याचा, इतके सगळे पदार्थ बघून तर तोंडाला पाणी सुटलं. मग काय, तिघही पदार्थांवर तुटून पडले. आई तिघांना आश्चर्याने बघत होती. बघता बघता सगळे पदार्थ संपले आणि गट्टूचे लक्ष आईकडे गेले. आई, तू तर काहीच नाही खाल्लंस, तू सुद्धा उपवास केला आहेस ना, सगळं संपलं, आता आई काय करणार. देवाचे आभार मानते, पोट भरल्यावर का होईना, पण तुम्हाला माझी आठवण तर आली, मला तर वाटले तुम्ही मला विसरलात. सांग ना आई, तू काय खाणार. माझा उपवास तुमच्या सारखा नाहीये, मी फक्त 2 केळी आणि 1 ग्लास दूध घेईन. आईने 2 केळी खाल्ली, 1 ग्लास दूध घेतला आणि तिचं झालं. बाबा आणि गट्टू चिंकीने दुपारी सुद्धा उपवासाच्या पदार्थांवर ताव मारला. रात्रीच्या जेवणात सुद्धा त्यांनी भरपेट साबुदाण्याची खिचडी खाल्ली आणि झोपले. मग काय, अर्ध्या रात्री अचानक बाबा गट्टू चिंकी यांच्या पोटात दुखू लागलं. तिघही दुखण्यामुळे ओरडू लागले. हे भोलेनाथ, हे काय होतंय. आई आई, खूप दुखतंय. आई आई, आई काही तर औषध दे ना, हे दुखायचं थांबतच नाहीये. ओ आई,
तुम्ही तिघे दिवसभर नुसते खात राहिलात, ना पोट शांत झालं ना मन, म्हणून तुम्हा तिघांचे पोट खराब झाले. उपवास पोटभर खाण्यासाठी नाही, पोट आणि मनाच्या शुद्धीसाठी केला जातो. पण तुम्ही तर फक्त खातच राहिलात. मी किती समजवलं पण ऐकलं नाही. आता भोगा परिणाम. आम्हाला माफ कर, यानंतर आम्ही खाण्यासाठी उपवास नाही करणार. फक्त आम्हाला औषध दे. हो आई, प्लीज औषध आण, आमची तब्येत बिघडते आहे. थांबा आंटे. आई औषध आणायला गेली तेव्हा गट्टू म्हणाला, आजच्या नंतर मी असा उपवास करीन की काहीच खाणार नाही. ओ, अशा प्रकारे चुकीचा उपवास केल्यामुळे गट्टू, चिंकी आणि बाबा यांची तब्येत बिघडली आणि तिघ उपवासाचा खरा अर्थ सुद्धा समजले. अगर आपको हमारी वीडियोस पसंद आ रहे हैं तो इन्हें लाइक करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें.